मित्रांनो बघता हे खेकड्याची पिल्लं आहे ती. जवळपास नाही म्हटलं तरी हजारोंच्या संख्येने असतील असं वाटतंय मला. खेकड्याची पिले अशी दरवर्षी पाऊस चालू होतो त्यावेळी निसर्गात सोडून देतो खेकडा आणि ह्याच्यापासून मग आपले खेकडे तयार होतात. एका खेकड्यामध्ये साधारण किती पिल्लं असतात बघताय तुम्ही. हे आता आपण पिल्लं हे करणार आहोत. म्हणून मी बोलूच नव्हतो.